नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी चॅनल आपले टेस्टी सिंपल रेसिपीमध्ये. प्लीज सबस्क्राईब करा. वाव, ओनियन उत्तप्पा. बरोबर, आज आपण ओनियन उत्तप्पा कसा बनवायचा अगदी हॉटेलसारखा तो पाहत आहोत. त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स: टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची, चाट मसाला आणि बॅटर. डोसा बॅटर, ओनियन उत्तप्पा बॅटर याची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तवा थोडासा गरम करायसाठी ठेवलेला होता, अगोदरच ठेवलेला होता आम्ही. त्याच्यानंतर 1 चमचा ऑइल त्याच्यावर आपण स्प्रेड केलेलं आहे. आता आपण हे बॅटर अशा प्रकारे पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही आकार ओनियन उत्तप्पाचा स्मॉल किंवा मोठा कसा हवे तसं तुम्ही बनवू शकता. ओनियन उत्तप्पा खायला खूप स्वादिष्ट आहे, लहान मुलांना तो आवडतो देखील. त्याच्यामध्ये तुम्ही शिमला मिर्च देखील ॲड करू शकता. अजून काही बटाटे वगैरे लागले तेही तुम्ही ॲड करू शकता. पसंत असेल तसे तुम्ही बनवू शकता. ओनियन उत्तप्पा बनत आहे, तुम्ही बघू शकता. हळूहळू आपल्याला जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते मिसळायचं आहे. चाट मसाला आपण स्प्रिंकल केलेला आहे, अगदी चिमूटभर तुम्ही टाकलेला तरी चालेल. त्याच्यानंतर सगळीकडे तुम्ही टोमॅटो असे सोडा. त्याच्यामध्ये सेम पद्धतीने बारीक कापलेला आपण कांदा आणि कोथिंबीर. बाजूनी थोडंसं 1 चमचा तेल सोडा, शिजायला मदत होईल. अशा प्रकारे तुम्ही वरनं प्रेस करा, म्हणजे ते पडणार नाही. थोड्या वेळाने तुम्ही त्याला एक पलटी मारा. बघा कसा शिजलेला आहे ओनियन उत्तप्पा, किती सुंदर दिसतोय, अगदी हॉटेलसारखा. हा पहा, पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे आणि एवढा सुंदर सुगंध येतो आहे ह्याचा. मला ओनियन उत्तप्पा खूप आवडतो. तो तुम्ही सॉससोबत, ग्रीन चटणीसोबत, रेड चटणीसोबत खाऊ शकता. सांबार बनवला असेल त्यासोबत देखील तुम्ही खाऊ शकता. तर हा आहे ओनियन उत्तप्पा. भेटूया पुढल्या रेसिपीत. काळजी घ्या.